thank <laughs> you सादर दंडवत प्रणाम सादर दंडवत प्रणाम महानुभाव पंथातील तमाम भाविकांच्या धर्मसेवेसाठी परब्रह्म परमेश्वर पंचकृष्णांच्या लीचे वर्णन करणारी गीतमाला श्री दत्त मंदिर मोहो ब्राह्मणवाडे तालुका सिन्नर नाशिक ब्रह्मविद्या प्रकाशनद्वारे सादर करीत आहोत चक्रधर राजा त्रिभुवनाचा चक्रधर राजा त्रिभुवनाचा वंदन तुला करीतो दयाळा वंदन तुला करीतो दयाळा चक्र दयाळा बंदन तुला दयाला चक्रधरा वरदायक तू विघ्न निवारक भवरोगतापहारका भवरोगतापहारका दुखविदारक भक्तजन पालक दुख विदारक भक्जनपारक भक्तांचा खूसखा नित्यानंद तू मोक्षयका नित्यानंद तू मोक्षदायका उद्धारका स्वामिराया वन्दन तो दयाळा वन्दन तुला करितो दयाळा चक्रधरा प्रभुराया वन्दन तुला करितो दयाळा वन्दन तुला करित तू परमेशा जीव उधारक तू परमेश आ आ जीव उधारक तू परमेशा सकल जीवा चिन् कल जीवा चिंतिता त्रिगुण वेगला शक्ति त्रिगुण वेगड़ा शक्तिशा शुद्धात्मका निर्मला ब्रह्म विद्या ज्ञान ज्ञानदेयका ब्रह्म विद्या ज्ञान सर्वात्म का सर्वात्मका गुरुराया वंदन तुला करित दयाला वंदन तुला करो दयाला चक्रधरा प्रभुरा ुला दयाणा वंदन तुला तो। सुंदर स्वरूपरवि शक स्वरूपत सुन्दर पूजात्मकवत्सला जय तू मङ्गला मङ्गलरूपा जय तू मंगल रूपा देवतांचा मारका दास लीलाधर अर्पितों काया दास लीलाधर अर्पितों काया पाया चक्रधर राया वंदन तुला करी तो दया वंदन तुला करी तो दया चक्रधरा प्रभु राया वंदन तुला करी तो दयाला बंदन तुला करी तो दयाला चक्रधरा प्रभु राया तुला करी तो दया तुला करितु